सगळ्यांचा मनापासून खूप स्वागत आहे या दुसऱ्या अध्यायामध्ये. काल आपण पहिला अध्याय घेतला, थोडीशी ओळख घेतली, थोडीशी कुठेतरी पहिला अध्याय सगळा व्यवस्थित सांगितलेला आहे. तरीही पुन्हा काल जे काही बरेच भक्त नवीन जॉईन झालेले आहेत, त्याच्यामधले आज जे आले असतील त्यांच्यासाठी मी निश्चितच थोडीशी रिव्हिजन आणि मी प्रत्येक दिवशी थोडीशी उजळणी घेत असते, कारण प्रत्येक अध्याय जसं मी म्हटलं की एकमेकांना गुंफलेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी थोडीशी उजळणी घेऊन मग आपण पुढच्या मार्गाला लागतो या आध्यात्मिक प्रवासात. आपण त्याच्या आधी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया, त्यांचे इथूनच आशीर्वाद घेऊया, त्यांना साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. आणि श्री नामनिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत, ज्यांनी हा सर्व उपक्रम सुरू केलेला आहे, त्यांनाही माझा सादर प्रणाम. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला, ज्यांचे या उपक्रमामागे खूप परिश्रम आहेत, त्या सर्व टीमला माझा सादर प्रणाम करून मी या दुसऱ्या अध्यायाला सुरुवात. आपण हा दुसरा अध्याय आता सुरू करतोय. तर या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे गीतेचं सार. बरं का, जसं मी तुम्हाला म्हटलं की 18वा अध्याय हा सुद्धा कुठेतरी गीतेचं सगळं सार असणार आहे. पण त्याच्यातही अर्जुनाला प्रश्न आहे. आणि कसं बघा की आता काल पहिला अध्याय आपण संपवलेला आहे आणि पहिल्या अध्यायामध्ये कृष्णाच्या तोंडी एकही श्लोक तुम्ही बघितला नसेल, कारण एक उत्तम गुरु आधी शिष्याचं सगळं काही ऐकून घेतोय बघा. कारण सगळ्या त्याच्या जे काही त्याच्या मनातलं होतं, आपण पहिल्या श्लोकाने सुरुवात केलेली आहे, जिथे धृतराष्ट्र अतिशय कपटी कपटी अशा भावनेने ज्या प्रकारे म्हणतो की मामका पांडवाश्चैव, की या धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रावर माझे पुत्र आणि पांडवांचे पुत्र, इथे कुठेतरी तो दुजा भाव केलेला आहे. आणि त्या दुजा भावामध्ये सगळी आलेलं आहे की कशा प्रकारे मनामध्ये युद्धाची भावना होती की हे युद्ध झालंच पाहिजे आणि माझ्या मुलाला, कारण जे काही पांडूच्या जो काही अन्याय त्यांच्यावर झालेला त्यांना वाटत होता की ज्या प्रकारे त्यांना जन्मांध असल्यामुळे त्यांना राज्य मिळू शकलं नव्हतं, परंतु पंडूच्या मुलांना मोठे झाल्यावर त्यांना ते राज्य सुपूर्त करावं. पांडू राजाचं निधन झाल्यानंतर पांडवांना ते राज्य देण्यात येणार होतं, परंतु ते लहान असताना तेव्हा न देता त्यांना योग्य वेळ आल्यावर ते राज्य परतायचं होतं, परंतु ते द्यायचं नव्हतं. कुठेतरी आपल्या मुलांनाच ते राज्य मिळावं आणि म्हणूनच त्या सगळ्या कपटी भावनेने दुर्योधन आणि त्यांच्या मामा शकुनी आणि सगळ्या त्यांच्या भावंडांसह अतिशय कपट खेळलं गेलं आणि अतिशय अशा प्रकारे पांडवांचा दुश्वास करून त्यांना द्यूतामध्ये हरवून आणि त्यांचं सगळी राज्य आणि प्रत्यक्ष द्रौपदीचं वस्त्रहरण करून कुठेतरी अपमानास्पद सगळी वागणूक देऊन त्यांना कुठेतरी देशोधडीला लावलेलं होतं. आणि अशा प्रकारे ज्या गोष्टी की त्यांना त्यांचं की एका सुईच्या टोका एवढं सुद्धा राज्य, की जिथे प्रत्यक्ष भगवंत शांतीदूत म्हणून गेले होते, तिथे जसं मी काल सांगितलं विनाशकाले विपरीत बुद्धी दुर्योधनाची होती, की त्याला प्रत्यक्ष भगवंतांचं जिथे त्यांनी त्यांचं स्वरूप, त्यांचं रूप दाखवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या अज्ञानी जीवाला काहीही कळलं नाही हो, कारण फक्त द्वेष द्वेष द्वेषच मनामध्ये होता, कपटच मनामध्ये होतं. आणि म्हणूनच पुढे जाऊन ज्या प्रकारे आपण बघितलं की या युद्धाची ठेणगी पडलेली होती आणि युद्ध हे होणारच. आणि म्हणून धृतराष्ट्राला जरी वाटत होतं तरी संजयाने सांगितलं की तिथे असं असं चालू आहे आणि प्रत्येक त्या क्षणाचं वक्तव्य, त्या क्षणाची माहिती, प्रत्येक क्षणाची माहिती संजयाकडून धृतराष्ट्राला मिळत होती. जणू काही आपण स्काईप बघतो, आता व्हिडिओज बघतो, त्याच्या त्या स्काईपवरनं कशा प्रकारे अगदी तंतोतंत त्या सगळ्या गोष्टींचं कॉमेंट्री आणि सगळी अगदी व्यवस्थित माहिती दिली जाते, त्या प्रकारे संजयाला मिळालेल्या दिव्य दृष्टीमुळे, व्यासमुनींनी दिलेल्या दिव्य दृष्टीमुळे कुठेतरी त्याला तो धृतराष्ट्रांना सर्व रणांगणावरचं अगदी इत्तमभूत माहिती पुरवत होता आणि देत होता. आणि मग आपण बघितलं कालच्या अध्यायामध्ये की कुठली कुठली 9 कारणं आहेत हो. मग तुम्ही क्विज सगळ्यांनी सोडवली असेल माहिती नाही, पण मला चॅटमध्ये उत्तर द्या. साऊंड कमी येतोय माताजी, संजना माता? माताजी तुम्ही म्यूट झाला.
हरे कृष्ण माताजी, आवाज येतोय? हरे कृष्ण. हो माताजी येतोय. आता येतोय ना? हो हो. ओके. ठीक आहे आवाज? कृष्ण संजना माताजी, हो माताजी आवाज येतोय. आवाज येतोय? ठीक आहे. ओके, थँक्यू सो मच. ओके, तर आपण म्हणत होतो की मला चॅटमध्ये आता हे काय झालं? एकदा हे काय झालं? गेलं का? स्क्रीन गेली? हो माताजी. असं काय होतं? नेटवर्कचा इश्यू आहे नक्कीच. ठीक आहे. तर मला चॅटमध्ये थोडीशी उत्तरं द्या. क्विज कोणीतरी म्हणालंय की मी क्विज सोडवले, मध्ये आवाज येत नाहीये. ठीक आहे, ठीक आहे. मला सांगा आपण जरा तुमचं नेटवर्क पण. येस, 9 कारणं सांगतायत सगळेजण. व्हेरी गुड. ऋषिकेश, धर्म, कपिध्वज, गांडीव धनुष्य, सूर्यनाथ नाही. आता बघा सुरुवातीपासून करा. तुम्ही ऋषिकेश बरोबर सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मोक्षदा एकादशी बरोबर आहे. गांडीव धनुष्य, कपिध्वज आणि कुठल्या क्षेत्री ते चालू होतं? धर्मक्षेत्र. अगदी बरोबर दिलेलं आहे. येस शिल्पा माताजी, व्हेरी गुड. त्याच्यानंतर कोण होतं बरोबर? अजून अजून कुठल्या गोष्टीचं? भाग्यलक्ष्मी बरोबर स्वरा माताजी. अजून? खूप छान, खूप आनंद आहे. तुम्ही सर्वांनी क्विज सोडवली आहेत आणि छान उत्तरं देताय. त्याच्यानंतर कपिध्वज झाले, रथ, दिव्य रथ बरोबर. आणि कशाचा नाद झाला? कशाचा नाद केला गेला? भाग्यलक्ष्मी झालंय. 2 कारणं राहिलेली आहेत. शंखनाद स्वरा माताजी, अगदी बरोबर. आणि सर्वात शेवटचं बघा, आठवून बघा. थोडंसं कठीण आहे पण आठवून बघा. नाही, प्रत्येकाने थोडंसं आठवून बघा की अर्जुनासाठी युद्ध करायला. येस, त्यक्त जीविता. व्यक्त नाही रोहिणी माताजी, त्यक्त जीविता. येस, सगळ्यांनी सांगितलेली आहेत 5-9 कारणं. खूप छान, आनंद आहे. धन्यवाद सगळ्यांनी सहभाग घेतल्याबद्दल. धन्यवाद. तर अशा प्रकारे ही 9 विजयाची कारणं जी आपण काल पूर्ण स्वरूपामध्ये डिटेलमध्ये आपण काल जाणून घेतली की कशा प्रकारे धर्माचा विजय होणार आहे. आणि जर ज्यांनी धर्माचं ती कुठेतरी नैतिकता आणि ज्या नैतिकतेचा विजय होणार आहे, या धर्माचा की अधर्माच्या विरुद्ध तू लढायचंयस. आणि म्हणूनच आज अर्जुनाच्या प्रत्येक प्रश्नाचं भगवंत उत्तर देणार आहेत. आणि या गीतेच्या सारांशामध्ये आपल्याला आज बुद्धियोग बघायचा आहे, ज्ञानयोग बघायचा आहे, सांख्य योग बघायचा आहे. प्रत्येक अर्जुनाच्या प्रश्नाविषयी की अर्जुनाला वाटतंय की त्याच्या मनात ती 5 कारणं कुठली हो? काय वाटतंय अर्जुनाला? पहिलं कारण कुठलं वाटलं अर्जुनाला? 5 कारणं कुठली? अर्जुनाला विलाप का झाला? अर्जुनाने का धनुष्य ठेवलं? 9 कारणं अगदी बरोबर सांगितली. बरोबर प्रणिता माताजी. कौटुंबिक, कुटुंब म्हणजे कौटुंबिक परंपरेला धोका. पहिलं सुरू करा. अनुराधा माताजी, दया बरोबर, अगदी बरोबर. त्याच्यानंतर दुसरं कारण पाप बरोबर, आनंद नाही रोहिणी माताजी, व्हेरी गुड. आणि 5वं कारण कसं झाला होता अर्जुन त्याच्यामुळे? करुणा होती मनामध्ये, बरोबर स्वाती माताजी. आणि म्हणूनच तो कसा झालेला तर असमंजस झालेला. कुठेतरी तो इनडिसिसिव्ह, कुठेतरी तो निर्णय घेऊ शकत नव्हता आणि भावुक झाला होता. असमंजस, अगदी बरोबर. व्हेरी गुड. खूप छान, धन्यवाद. खूप छान, धन्यवाद सहभाग घेतल्याबद्दल. असा संवाद साधा आणि निश्चितच आपण हा संवाद 18 दिवस साधत राहूया. खूप आनंद होईल. कारण की हा संवाद साधणंच खूप महत्वाचं आहे. कारण या संवादावरनं तुम्ही कुठपर्यंत गेलाय आणि मग मला त्याच्या पुढे जायला निश्चितच खूप आवडेल. आणि म्हणून कुठेतरी संवाद साधून मी कुठलेही प्रश्न उत्तरं आणि तुम्हाला आलंच पाहिजे अशी काही बांधिलकी नाहीये. पण कुठेतरी तुमचीही स्वतःची ती उजळणी होते आणि त्याच ट्रॅकवर मग मी पुढचा प्रवास सुरू करूया आपण. तर हे खूप सुंदर, कारण मी म्हटलं की प्रत्येक कनेक्टेड आहे तो अध्याय आणि म्हणूनच त्याच संदर्भामध्ये कशा प्रकारे जोडलं गेलंय तर भगवंत आज या प्रत्येक कारणाची उत्तरं देणार आहेत अर्जुनाला.
आणि तेच आपल्याला जाणून घ्यायचंय पुढे जाऊन. म्हणून या प्रत्येक श्लोकांचं, प्रत्येक ह्याचं सार आपल्याला, जसं आपण काल बघितलं की धृतराष्ट्र चौकशी करतायत संजयाकडे, दुर्योधनाची भीती, तिघांच्याही प्रतिक्रिया आपण बघितल्या, तिघांच्याही चेहऱ्यावरच्या, की धृतराष्ट्रांच्या मनातले कपटी भाव आणि त्याला संशयता आलीये, कुठेतरी शंका वाटतेय की युद्ध होईल की नाही. आणि त्याचबरोबर दुर्योधनाची गत अशी झाली की तो भीतीने थरकाप होतोय त्याचा, आणि त्याला वाटतंय की अर्जुनाच्या, पांडवांनी एवढी सुंदर प्रकारे, दृष्टद्युम्नाने इतकी सुंदर कशी काय रचना केली आहे. तो द्रोणाचार्यांना जाऊन हा प्रश्न विचारतोय आणि मनामध्ये कुठेतरी भीती आहे, कारण मनामध्ये पाप आहे, मनामध्ये भय आहे, मनामध्ये अधर्म आहे, वाईट द्वेषी भावना आहेत, आणि या सगळ्याचा परिणाम तो दिसतो आहे चेहऱ्यावरती. आणि त्याच प्रकारे अर्जुनाच्या मनामधले भाव आपण बघितले की अर्जुनाच्या मनामध्ये असमंजसपणा, आणि तो विलाप करतोय, आणि म्हणून त्यांनी शेवटी शस्त्र ठेवून दिलेली आहे. आणि तो म्हणतोय की आता मी नाही युद्ध करू शकत भगवंता, मला हे युद्ध संघर्ष नको आहे. आणि सगळे जे शंख फुंकले जातात त्याच्या नादानी फक्त कौरवांचीच विदीर्ण, म्हणजे धृतराष्ट्र पुत्रांची हृदयच विदीर्ण होऊ शकतात, कारण कुठेतरी ते अधर्माची साथ देतात. मग प्रत्यक्ष भीष्म म्हणू नका की दुर्योधन की द्रोणाचार्य म्हणू नका, जरी ते गुरु असले, जरी ते पितामह असले, तरी कुठेतरी ते चुकीच्या बाजूने उभे आहेत, आणि त्याचा त्यांना निश्चितच मनामध्ये खंत असते. परंतु कुठेतरी आपण म्हणतो ना की राजाच्या बाजूने, आणि जो राज्य की ज्या प्रकारे त्यांना ती साथ द्यायला लागत असते, की जिथे मग कुठेतरी त्यांनी अधर्माची साथ आधीच दिलेली असते. ज्या भर सभेमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण होत आहे तिथे ते गपचूप बसलेले असतात, इथे तोंड गप्प करून बसलेले असतात, आणि त्याच प्रकारे कुठेतरी त्या गोष्टीला त्यांनी काय म्हणतात ना, त्यांची कुठेतरी होकार दिलेला, आणि कुठेतरी त्यांनी अनुमती नाही म्हणू शकत आपण, पण कुठेतरी त्या गोष्टीला प्रतिक्रिया त्या प्रकारे दिलेली होती. आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून, आणि म्हणूनच या अधर्माविरुद्ध हे युद्ध पुकारलं गेलेलं होतं. आणि मग या सगळ्यांचं निरीक्षण, आणि जेव्हा अर्जुनाच्या मनामध्ये या सगळ्या भावना कशा येतात, तर तू माझा रथ या सैन्याच्या मधोमध घेऊन चल भगवंता. त्यांनी भगवंताला विनंती केली आहे, आणि भगवंत तर प्रत्यक्ष भगवंत होते. मग त्यांची योजनाच अशी होती की ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचावी, आणि म्हणून अशा ठिकाणी जाऊन रथ उभा केलाय की जिथून त्यांचे भीष्म पितामह, त्यांचे गुरु, त्यांना अगदी व्यवस्थित दिसणार अर्जुनाला. त्याचे आप्त, त्याचे बंधू, हे सगळे त्याला व्यवस्थित दिसत होते, आणि म्हणूनच त्या भावना कुठेतरी मनामध्ये जागृत झालेल्या आहेत. मग मनामध्ये करुणा दाटून आलेली आहे आपल्या भावांविषयी, आप्तांविषयी, आपले आजोबा, आपले गुरु, की मी कशा प्रकारे यांच्याशी संघर्ष करू. आणि म्हणूनच कुठेतरी मन विदीर्ण, कुठेतरी मन खूप निराश झालेलं आहे, आणि खूप मनामध्ये गोंधळ झालेला आहे विचारांचा की मी युद्ध करावं की ना करावं. आणि म्हणूनच या सगळ्या निरीक्षणाने अर्जुन युद्ध न करण्याचं कारण सांगतो की त्याच्या मनात करुणा आहे, पाप वाटतंय त्याला जे करतोय ते, त्याला अजिबात आनंद नाहीये हे सगळं करण्यामध्ये, कारण त्याला कुठेतरी वाटतंय की कौटुंबिक परंपरेला कुठेतरी हानी पोहोचवणार आहे तो, आणि त्यामुळे तो अत्यंत असमंजस झालेला आहे. आणि अशा प्रकारे आपण या कारणांना बघितलेलं आहे. मग त्याच पुढे आज आपण दुसऱ्या अध्यायात बघतोय, ज्याचं नाव आहे सांख्ययोग किंवा गीतेचं सार. प्रभुपादांनी लिहिलंय गीतेचं सार, की करुणा. मग तू करुणा का? तर भगवंत प्रत्येक गोष्टीचा आता निराकरण करतायत, प्रत्येक प्रश्नाचं निराकरण करतायत, आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं निराकरण हे ज्ञानाने केलं जात आहे. आणि मग तो कुठेतरी ज्ञानयोग सुद्धा आपण, म्हणून मी जसं म्हटलं की जरी हे विभागणी केली आहे कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग, तरीही प्रत्येक अध्यायामध्ये तुम्हाला हा ज्ञानयोग कुठेतरी कर्माशी, भक्तीशी जोडला गेलेला दिसतो. मग या कर्माशिवाय भक्ती नाहीये, आणि जे कर्म कसं करायचं ते आपण उद्याच्या अध्यायात बघणार आहोत. परंतु आजच्या या ज्ञानाने अर्जुनाचा मनातला संघर्ष किती प्रमाणात कमी होऊ शकतो, आणि कुठल्या प्रकारचं ज्ञान भगवंत त्याला देतायत हे आपल्याला जाणून घ्यायचंय. म्हणून आपण शरीर नाही हे आपल्याला बघायचंय. आनंद का आहे? त्याला आनंद का नाहीये? कारण कुठेतरी कर्मकांड केलं जातंय. पापी प्रतिक्रिया मनामध्ये का आहेत? कारण तो कुठेतरी बुद्धियोग, त्याच्या मनातल्या भावना आणि त्याचं मन, त्याची बुद्धी जे काही काम करते त्यानुसार ते तू करतो आहे, आणि म्हणून भक्तीमध्ये केलेलं हे कर्म हे कधीही पाप मानलं जाऊ शकत नाही. भगवंत त्याला पटवून देत आहेत. आणि मग तो असमंजस का झालेला आहे? कारण कुठेतरी त्याच्या मनामधल्या मनामधला जो गोंधळ झालेला आहे, कुठेतरी एकच मन हे सगळ्या गोष्टींवर, सगळ्या कडींवर विचार करते, आणि मग ते कशा प्रकारे त्यांनी
व्यवसायात्मिका बुद्धी केलं पाहिजे, त्या प्रकारे दृढ निश्चयाने परमेश्वराच्या सेवेमध्ये घातलं पाहिजे, या प्रकारे परमेश्वर त्याला सांगणार आहेत. मग तो स्थिताधीर मी कोण आहे, की ज्या प्रकारे तो स्वतःच्या मनाला नियंत्रित करतो. आणि मग पारिवारिक परंपरांचं जे कारण आहे ते आपण आज थोडक्यात मी सांगेन, पण उद्याच्या अध्यायामध्ये 3:18 ते 26 जो आपण कर्मयोग बघणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला हे कारण पूर्णपणे डिटेल जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच या कारणाला आज खूप खोल न जाता उद्याही मी याच्याबद्दल नक्कीच बोलणार आहे. मग हे इंग्लिशमध्ये पुन्हा सांगितलंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोन्हीपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे आता. आता बघा हा कसं आहे हे, की अर्जुन कुठेतरी शरण येतोय नंतर. हा एक श्लोक मी म्हणते, ह्या श्लोकानंतर या अर्थानंतर मी तुम्हाला सांगते. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्व श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपया करून माझा उपदेश करा. हरे कृष्ण. बघा की अर्जुन इथे का झालेला आहे. आता अर्जुन असमंजस त्याच्या पुढे आपला हा दुसरा अध्याय सुरू होतो. एक सेकंद. असमंजस होणं. बघा की असमंजस झाल्यावर मनुष्य कशा प्रकारे असमंजस होतो. मग आपण थोडक्यात आपल्या भौतिक जगामधलं सुद्धा बघतो. जसं मी म्हणते की प्रत्येक भगवद्गीतेचा अध्याय हा आपल्या, जसं ही प्रकृती म्हटलंय की प्रत्येक गोष्ट ही निगडीत आहे. मग साधी गोष्ट की आपणही किती वेळेला इनडिसिसिव्ह होतो, आपल्या मनामध्ये गोंधळ झालेला असतो. की साधी गोष्ट बघा की मी हे गीतेचं अध्ययन करायला जाऊ की नको, की मला हे गीता वाचायची, पण मनामध्ये कधी कधी गोंधळ सुद्धा होऊ शकतो की मी हा वर्ग जॉईन करू का नको करू. मग मी या गोष्टीला प्राधान्य देऊ का नको देऊ. अशा कितीतरी एक ना अनेक आपल्या मनामध्ये हे गोष्टी आपल्या रोजच्या व्यवहारिक जीवनामध्ये आपण हर दिवसाघडिक आपण बघत असतो की आपलं मन कुठेतरी चंचल का झालेलं असतं. आणि मग ते का झालेलं असतं आणि ते झाल्यानंतर आपण काय करतो. मग मला थोडक्यात चॅटमध्ये सांगा हो, की सपोज तुम्हाला असं मन कुठेतरी द्विधा मनस्थिती झाली तर तुमच्या मनात काय येतं, तुम्ही काय करता अशा वेळेला. काय करू शकाल. थोडक्यात उत्तर तुमच्या मनातलं अगदी जे येणार. शांत बसायला होतं, नामस्मरण करता. अगदी बरोबर मीनल माताजी. आणि काय करू शकाल. शांत बसून मग अभ्यास, समर्पण, देवाचं मन बरोबर, नामस्मरण. किती सुंदर. हे तुमचे इमिजिएट नामस्मरण. खूप छान सगळ्यांनी, खूप छान. तर हेच सांगण्याचा उद्देश आहे की कुठेतरी मन द्विधा झाल्यानंतर कुठेतरी आपण त्या मनाला एकवटण्याचा प्रयत्न करतो आणि मग त्याला कुठेतरी नामस्मरणामध्ये आणि आपल्या मग कुठेतरी कधी आपण आपल्या आप्तांना विचारतो, जे आपल्यापेक्षा जास्त अनुभवाने श्रेष्ठ आहेत, वयाने श्रेष्ठ आहेत, की बाबा माझ्या मनामध्ये असा गोंधळ झालेला आहे, तर मी काय करू आता. मग बऱ्याच वेळेला आपले गुरु, आपले आपले शिक्षक, आपण किती वेळेला लहानपणापासून सुद्धा की मला असं वाटतंय मी हे करू की साधी परीक्षा लिहिताना सुद्धा ते उत्तर लिहिताना आपल्या मनामध्ये. तर आपण या प्रत्येक गोष्टीला किती वेळेला सामोरे जात असतो आणि त्याचसाठी उत्तम गुरु असणं महत्वाचं आहे. आणि या उत्तम गुरुचं जसं आता अर्जुनाने केलेलं आहे, तो पूर्णपणे कार्पण्य दोष पहत स्वभाव हा. माझ्या दुर्बलतेमुळे मी पूर्णपणे तुला की मी माझी मनाची दुर्बलता आहे ही. आणि कुठेतरी त्या गोष्टीमुळे माझं मनःशांती नष्ट झालेली आहे. आणि म्हणून एका उत्तम गुरुप्रमाणे त्यांनी भगवंताला आपलं गुरु मानलेलं आहे आणि भगवंतांना शरण गेलेलं आहे. की माझं आता माझं मन पुढे कामच करत नाहीये, माझी बुद्धी काम करत नाहीये आणि मी आता असमंजसपणे अजिबात ठरवू शकत नाही. तसं जसं मी म्हटलं आपल्या भौतिक युगामध्ये सुद्धा आपण हेच करतो जगामध्ये, की आपण कुठेतरी भगवंताला स्मरतो आणि कुठेतरी आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळावं, मग ते एका उत्तम गुरुकडून मिळावं.
आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा त्रैगुणांचा, जे आपण पुढे जाऊन पुढच्या खूप अध्यायांमध्ये बघणार आहोत, 14वा अध्याय हा पूर्ण या त्रिगुणांचा आहे. मग त्याच्यामध्ये जी व्यक्ती सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा निरनिराळ्या प्रकारे त्याचा विचार करेल की मी कोणाला गुरु मानावं का नाही मानावं, मग त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे विचार येतील, ज्याचं आपण खूप विश्लेषण त्या अध्यायामध्ये निश्चित करू. पण मुख्य सांगण्याचा उद्देश काय, की शरण येणं. मग भगवंतांना शरण आलेला आहे अर्जुन, कारण त्याला कुठेतरी मार्ग हवा आहे. मी करतो आहे ते बरोबर आहे की नाही, मी हा संघर्ष केला पाहिजे की नाही, आणि हेच जाणणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून या उत्तम गुरुला मानणं, आणि म्हणून भगवंतांना शरण जाऊन अर्जुन म्हणतोय की मला आता तुम्ही कुठेतरी मार्ग दाखवा, मी तुम्हाला शरण आलेलो आहे. मग या भगवंतांना जाणायचंय हो. मग या भगवंतांना जाणण्यासाठी बघा की कशा प्रकारे भगवंतांना आपण कसे जाणू शकतो. आता आपली इंद्रिय आहेत, आपलं हे शरीर आहे, आणि या शरीराची इंद्रिय आहे जी ज्ञानेंद्रिय, ज्याच्याकडे आपण पाहू शकतो, बोलू शकतो, ऐकू शकतो, चालू फिरू शकतो, ही आपली कर्मेंद्रिय आहेत. आणि अशा प्रकारचं ज्ञान पण ती किती सदोष आहेत हे बघा. की मग तुम्ही म्हणाल की मी कृष्णाला का मानू, मला कृष्ण दिसत तर नाहीये, मग मी कृष्णाचं ऐकायला का आलोय. मग देवाला मानणारे, देवाला न मानणारे असे अनेक लोक या मायावादी जगामध्ये तर आपण बघतो की जो उठेल तो लावली जीभ टाळूला आणि काहीही बोलायला लागलाय. मग त्या ज्ञान असो नसो, वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास असो नसो, परंतु मग मला नाही माहिती, मी काही बघितलेलं नाही. अहो पण तुम्ही बघितलं नाही, पण तुमची इंद्रिय तितकी आहेत का व्यवस्थितपणे, तेवढं त्यांची पॉवर आहे का. जर जिथे अंधारामध्ये तुम्ही स्वतःच्या हाताला बघू शकत नाही, स्वतःची पापणी बघायला तुम्हाला म्हटलं, तर तुम्ही स्वतःची पापणी आरशात बघितल्याशिवाय बघू शकत नाही. किंवा एखादी सफरचंद घेतलं, ते दुसऱ्या बाजूनी जर कापलेलं किंवा खाल्लेलं असेल, तर तुम्ही एक बाजू बघून तेवढंच बघू शकता, पण समोरून तुम्हाला तितकंच दिसतं. इतकी आपली सदोष इंद्रिय, कुठेतरी लिमिटेशन्स आहे, कुठेतरी आपल्याला मर्यादा आहेत त्या गोष्टींच्या. आणि म्हणूनच कुठेतरी आपण तितके पूर्णपणे पात्र नाही. आणि मग भक्तीच्या मार्गावर आणि त्या स्पिरिच्युअल आध्यात्मिक मार्गावर तर वेगळ्याच प्रकारे जाणायचंय आपल्याला ते. आणि म्हणूनच हे जाणण्यासाठी भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. मग या भगवंतांना कसं जाणायचं, मग या भगवंतांना जाणणारे कसे असतात. मग एक छोटस उदाहरण घेते की तुम्ही आता तुमची दृष्टी निर्दोषपणे परिपूर्ण असते, तेव्हा मी जे पाहतो ते कार्य करते यावर माझा विश्वास आहे. मग जेव्हा काही दोष नाही बरं का, आणि तुम्हाला मला थोडक्यात उत्तरे द्या, तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसतंय. बरोबर, देवावर विश्वास ठेवून लिव्ह टू गॉड, येस. मग ती निष्ठा, ती श्रद्धा, बरोबर बोललात स्वाती माताजी, मग ती श्रद्धा मनात आधीच आहे, कुठेच संशय नाहीये, कुठेच शंकेला जागा नाहीये, कारण भगवंताला पूर्णपणे जाण्याचा निश्चय केलेला आहे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून या चॅटमध्ये मला उत्तर द्या बरं का, तुम्हाला काय दिसतंय, हे काय दिसतंय तुम्हाला, प्रत्येकाने तुम्हाला जे दिसतंय ते मला सांगा चित्रामध्ये. थोडक्यात उत्तर द्या बघा. आपण थोडस, पोपट दिसतोय, व्हेरी गुड वासुदेव प्रभूजी. स्वाती माताजी, येस, अथांग सागर, व्हेरी गुड. पोपट दिसतोय नूतन माताजींना पण, येस, सगळ्यांना पोपट दिसतोय, ठीक आहे, ठीक आहे. झाड दिसतंय अभिजित प्रभूजींना, येस. पोपट खातोय काहीतरी, येस, ओके, ग्रेट ग्रेट, खूप छान, खूप छान. बघा बघा, तुमच्या सगळ्यांचं पोपट हे उत्तर, सागर, व्हेरी गुड, धन्यवाद. मग याच्यानुसार बघा तुमच्या प्रत्येकाची उत्तरं किती वेगवेगळी आहेत. आता याच लाईन्सवर पुढे जाऊन मी सांगणार आहे की मग भगवंतांना जाणणं, मग हा आध्यात्मिक प्रवासाचे, की मग एक छान हे उदाहरणच समोर ठेवून म्हटलं, तर एक लॉंग ड्राईव्हवर आपण चाललेलो आहोत, आणि त्या लॉंग ड्राईव्हवर जाताना एका ठिकाणी उतरलो, आणि उतरल्यावर त्या ठिकाणी नदीचा आणि असा हा परिसर होता, आणि दूरवर आपल्याला हे दृश्य दिसतंय बरं का. आणि थोडंसं पुढे गेलो तर आपल्याला ते दृश्य दिसतं की तिथे थोडीशी झाडी दिसते, आणि अनेक झाडं आणि बऱ्याच गोष्टी, झाडं झुडपं दिसतात. थोडंसं पुढे गेलो की त्या झाडावरती बसलेला हा पोपट पण दिसतो, आणि तो पोपट काहीतरी खातोय, इतकंही आपण स्पष्टपणे जाणू शकतो. बघा, हे टप्पे झाले बरं का. आणि त्याच टप्प्यांवर की हे भगवंतांना जाणण्याचे टप्पे, मग बरीच जण, मग या आध्यात्मिक मार्गावरती ज्या आपण येतो, की मग काही जण भगवंतांना कसे जाणतात, तर कुठल्या प्रकारे जाणतात बघा. तर या भगवंतांचं हे मनमोहक रूप आहे. ती स्लाईड नेमकी माझ्याकडे नाही, पण आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये मी ती दाखवीन. परंतु म्हणूनच या भगवंतांना जाणण्याचे सुद्धा 3 टप्पे, जे तुम्ही निश्चितच तात्पर्यामध्ये सुद्धा वाचाल.
मग या भगवंतांना कुणी ब्रह्म म्हणून जाणताय, की भगवंतांना कुणीतरी एक शक्ती आहे, याच गोष्टीवर विश्वास आहे त्यांचा. मग काही त्या आध्यात्मिक मार्गावर एका शक्तीला मानतात. मग पुढे जाऊन कुठेतरी परमात्म्याचं म्हणजे 4 भुजा असलेलं भगवंतांचं रूप कोणीतरी मानतं, की जे चित्त म्हणजे ज्याचं ज्ञानाने परिपूर्ण असं आपल्या हृदयामध्ये निवास करणारं परमात्म्याचं ते रूप आहे. आणि ज्याच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा आणि कमळ आहे. असं हे 4 भुजाधारी रूप बरेच जण मानतात. आणि मग थोडा पुढे जो आध्यात्मिक प्रवासामध्ये ज्यांनी अत्यंत उन्नती केलेली आहे, तो या भगवान रूपाला जाणू शकतो. जे हे मनमोहक रूप आपल्याला समोर दिसतंय, जे मनुष्य रूप आहे, ज्याच्या हातामध्ये बासरी आहे, डोक्यावर मोरपीस आहे आणि असं हे सुंदर मनमोहक असं श्याम सुंदर भगवंतांचं रूप जो मनुष्य जाणतो, त्यांनी अध्यात्मामध्ये तेवढी उन्नती केलेली आहे. आणि मग तेही सांगतेय, की भगवंत सगळ्यांना ऍक्सेप्ट करतायत बरं का. भगवंतांनी असं काहीच सांगितलं नाही. जे ब्रह्मरूपाला जाणतायत, जे परमात्म्याला जाणतायत, जे भगवानाला जाणतायत, त्या सगळ्यांना भगवंतांनी स्वीकारलेलं आहे. परंतु याच टप्प्यावरती आपण आध्यात्मिक प्रगती कशी करतो आणि भगवंतांना कसं जाणतो, किती टप्प्यांमध्ये हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. खूप सुंदर उदाहरण दिलंय श्रीला प्रभुपादांनी, की सकाळची वेळ झालेली आहे. आपण खिडकी उघडून दिली बरं का. आणि खिडकी उघडून दिल्यावर एखाद्या इतक्याच गोष्टीवर समाधानी मानतो, की ही खिडकी उघडली आहे आणि सुंदर प्रकाश येतोय, सकाळ झाली आहे. इतक्या गोष्टीवर तो समाधानी असतो. पुढे जाऊन काही जण एवढं बघतात, की अरे हा प्रकाश कुठून येतोय? हे तरी बघायला पाहिजे. मग तो प्रकाश त्या सूर्यापासून येतोय. आणि मग त्या सूर्याला बघण्याची उत्सुकता कुठेतरी असते. आणि मग पुढे जाऊन काही जणांना त्याच्याही पुढच्या टप्प्यावर जाऊन बघावंसं वाटतं, की हा सूर्य म्हणजे काय? मग ते सूर्यावर सुद्धा जाण्याची इच्छा व्यक्त करतात. अशा प्रकारे हे टप्पे म्हणजे मग कुठेतरी तो सोर्स काय आहे? कुठेतरी त्याचं मूळ काय आहे? हे जाणण्याचा जो प्रयत्न करतो, तो आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी प्रगती करतो आहे. हे जाणून घ्या आणि म्हणूनच या आध्यात्मिक मार्गावरची ही प्रगती भगवंतांना जाणण्याची, की जे जे आत्मसाक्षात्काराची ज्यांना जाणीव होतीये, की ज्या पुढच्या टप्प्यांवरती जे आध्यात्मिक मार्गाच्या पुढच्या टप्प्यांवरती स्वतःला पाहू इच्छितात, त्यांनी भगवंतांना निश्चितच जाणलेलं आहे. कारण कुठेतरी पुढे जाऊन आपण बघणार आहोत, की भक्तीचे हे 9 टप्पे आहेत. मग त्याच्यासाठी मूळ, की जे तुम्ही आत्ता सुद्धा सगळे अध्ययन वर्गाला आलेले आहात, कारण तुमच्या मनामध्ये कुठेतरी भगवंतांविषयी श्रद्धा आहे, निष्ठा आहे, भगवंत आहे, ती शक्ती आहे, की हे परमात्मा आहेत, हे भगवान आहेत, परंतु भगवंत आहे. आणि या मूळ रूपाला ज्यांनी जाणलेलं आहे, ते तर खूप पुढच्या टप्प्यावरती आहे. आणि असे हे भगवंतांचं ऐश्वर्य दिलेलं आहे, की भगवंत मग काय आहे? हे भगवानांचं जे स्वरूप आहे, या भगवानांचं स्वरूप हे सर्व साही अशा या ऐश्वर्याने परिपूर्ण आहे. ज्यांच्याकडे सौंदर्य आहे, मोहक असं रूप आहे हो भगवंतांचं, की जे अगदी बघत राहावंसं वाटतं, की आपण एखाद्या मूर्तीवर बघा, कृष्णाची सुंदर अशी मूर्ती असेल, तर फक्त आपण त्या देवळात जाऊन त्या मूर्तीकडे बघत राहिलं तरी आपली दृष्टी इतकी तृप्त होतं मन, की आपण म्हणजे अगदी एकरूप होऊन जातो त्या बघण्यामध्ये, इतके तल्लीन होऊन जातो. इतकं सुंदर सौंदर्य आहे भगवंतांचं. आणि मग श्रीमंती काय कमी आहे हो भगवंतांकडे? सगळं तर भगवंतांचंच निर्मिती आहे. अशा या भगवंत श्रीमंत आहेत, प्रसिद्ध आहेत, जे कुणाला माहिती नाही, या तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत. अशा प्रकारे ह्यांची प्रसिद्धी आहे. मग सामर्थ्य अनेक असुरांचा ज्यांनी वध केलेला आहे. मग बकासूर म्हणू नका, की मग कितीतरी आपण पुतना माता बघू नका, कंसाचा वध केलेला आहे. अशा प्रकारे अनेक असुरांचा ज्यांनी वध केलेला आहे. अनेक अधर्माविषयी ज्यांनी, मग पुढे जाऊन आपण बघणारच आहोत, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवानी युगे युगे. या भगवंतांचं हे ऐश्वर्य तर खूप पुढे आपण जाणणारच आहोत, की कशा प्रकारे हे अजन्म आहेत भगवंत. आणि ज्यांचं ज्ञान हो, जे सच्चित आनंद आहे. मग सत म्हणजे काय? तर हे ब्रह्मरूप, की जे सत्य शाश्वत असं ब्रह्म भगवंतांचं रूप आहे. चित म्हणजे हे परमात्मा भगवंतांचं ज्ञानाने परिपूर्ण. आणि मग हे सच्चित आनंद, की जे जे भगवानांचं रूप आहे हे, की जे परिपूर्ण आहे सगळ्यांनी, की जे ज्ञानाने परिपूर्ण आहे, आनंदाने परिपूर्ण आहे आणि कशाचीही ज्यांना ओढ नाही, असं संन्यासी मन आहे, की मग कुठल्याही गोष्टीचा मोह नाहीये. या भौतिक प्रगती प्रकृतीची निर्मिती करून ते त्याच्यापासून अलिप्त आहेत. मग त्या कमळाच्या पानासारखं आहे हो ते, की आपण त्या कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श देखील झालेला कधी बघत नाही. अशा प्रकारे अलिप्तता आहे, संन्यास वृत्ती आहे भगवंतांची, की सगळं करून भगवंत त्यापासून अलिप्त आहे.
असं हे भगवंतांचं ऐश्वर्य आहे. आणि त्याविषयीच आपण आता पुढच्या टप्प्यांवर भगवंतांना जाणतोय, की कशा प्रकारे ह्या भगवंतांना जाणून आणि कशा प्रकारे मग इथे कुठेतरी प्रत्येकाने, मग याचा अर्थ असा नाही, आपण आपण जेव्हा बघतो की हे परमात्म्याचं ब्रह्मरूप आहे, ती स्लाइड मी तुम्हाला उद्या दाखवते. ब्रह्म, परमात्मा आणि भगवान असे हे 3 रूप आहे, की जिथे फक्त प्रकाश दिसतोय. परमात्म्याचं एक रूप आहे 4 भुजाधारी आणि मग हे भगवानांचं रूप आहे. अशा या भगवंतांना जाणण्याचा ज्यांनी प्रयत्न केलाय तो आध्यात्मिक टप्प्यावरती उन्नती करतोय. आणि हेच प्रत्यक्ष भगवंताला अर्जुनाने जाणलेलं आहे, जो परमेश्वराला शरण आलेला आहे, जो गुरुला शरण आलेला आहे. आणि भगवंतांना, कारण त्याला माहिती आहे की प्रत्यक्ष भगवंत आपल्या बरोबर आहेत, आपल्याला कशाचीही तमा नाही. म्हणजे आपल्याला जो असमंजस झालाय, ही सगळी भगवंतांची योजना आहे म्हणून तो असमंजस झालाय. परंतु कुठेतरी जाणलेलं आहे, की म्हणूनच ज्याने भगवंतांची नियुक्ती भगवंतांना मागून घेतलं, की हे प्रत्यक्ष भगवंत आपल्या बरोबर असल्यावर कशाची कमतरता नाही. अशा या भगवंतांना अर्जुनाने जाणलेलं होतं आणि म्हणूनच त्यांनी भगवंतांना शरण गेलेला आहे तो. मग भगवंत प्रत्येक पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतायत आता भगवंत, की त्याच्या मनामध्ये करुणा आहे. मग ती करुणा तू का करू नकोस? हे आता प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भगवंत देतायत अर्जुनाच्या. मग पहिला प्रश्न, त्याच्या मनामध्ये दया आहे, करुणा आहे, ती का घेऊ नकोस? देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत अर्जुनाला, अरे तू जे करतोयस, जी तुझ्या मनात करुणा आहे, ती का बाळगू नकोस? कारण तू जे वाटतंय ते नाहीयेस. तू शरीर नाहीयेस, तू आत्मा आहेस. हे भगवंत सांगतायत, देहिनोऽस्मिन् यथा देहे. आणि हे तुझ्या आत्ता सुद्धा तुझ्या शरीरात या आत्म्याचा प्रवास चालू आहे. तू आत्मा आहेस, शरीर नाहीये. हे शरीर ह्या देहाचं एक अत्यंत महत्वाचा, मग हा शरीर म्हणजे हे कपडे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं, तर जेव्हा तुम्ही एखादा मनुष्य बुडत असतो, तेव्हा तो बुडताना, मला उत्तर द्या चॅटमध्ये थोडंसं तुम्हाला समजून सांगण्यासाठी, की जेव्हा एखादी मनुष्य बुडत असेल, तेव्हा त्या मनुष्याला तुम्ही वाचवाल का त्याचे कपडे जाऊन वाचवाल हो तुम्ही? मनुष्याला वाचवाल. अगदी बरोबर हे माताजी. मग त्या मनुष्याला वाचवाल, बरोबर त्याला वाचवाल. आणि म्हणूनच येस, अगदी बरोबर. मग आपण त्या मनुष्याला वाचवतो आणि त्या मनुष्याचा देह म्हणजे त्याचे कपडे असतात. आणि जो मनुष्य आहे तो आत्मा आहे. आणि हा मनुष्य, हा जो आत्मा आहे, हा आत्मा अगदी लहानपणापासून, जिथे आपल्याला या चित्रामध्ये दिसतंय, की अगदी लहान बाळाच्या जन्म घेतल्यापासून ते अगदी तरुण अवस्थेमधून जाऊन वृद्धावस्थेपर्यंत जाऊन जेव्हा ते जीर्ण शरीर होतं, तेव्हा तो आत्मा ते शरीर टाकतो आणि दुसरं शरीर धारण करतो. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे, म्हणजे काय आहे, त्या आत्म्याला कशाचंही आश्चर्य वाटत नाहीये. ते शरीर बदलते, त्या शरीराच्या त्या सगळ्या प्रक्रिया बदलतायत. ते शरीर एका लहान, मोठं, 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 तरुण, वृद्ध, हे सगळं शरीराचे बदल आहेत. परंतु त्या आत्म्याला तुम्ही बघाल, तर तो आत्मा बघा, आत्मा सगळीकडे एकच आहे. त्याला काहीही आश्चर्य नाहीये. बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात तो असाच प्रकारे प्रवास करत असतो. आणि जेव्हा हा देह नाशिवंत होतो, जेव्हा जीर्ण होतो, ज्याला आपण मृत्यू पावणं असं म्हणतो, जेव्हा मृत्यू पावल्यानंतर तो देह, तो आत्मा, त्या देहाला टाकून दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. परंतु अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. कारण म्हणूनच भगवंत सांगतायत, की तू गोंधळून जाऊ नकोस. आणि मग कशा प्रकारे हा आत्मा काय आहे? मग नैनं छिन्नन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेद्यन्ताप्याम्पो न शोचयति मारुतः. हरे कृष्ण हरे माता. कृष्ण.
या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळताही येत नाही. पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही. तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग असा हा आत्मा काय आहे? तर या आत्म्याला तू काहीही करू शकत नाहीस. तो आत्मा ना कापू शकत, चिरू शकत, ओला करू शकत, वाळवू शकत. त्याला त्या देहातून प्रवेश करताना अजिबात आश्चर्य नाहीये कुठल्याही गोष्टीचं. आणि असा हा आत्मा, हा सच्चित आनंद, हा परमात्म्याचा अंश, हा आत्मा एका देहामधून दुसऱ्या देहात प्रवेश करतो. कारण जो जीर्ण झालेला देह असतो, त्या जीर्ण झालेल्या देहापासून तो स्वतःला मुक्त करून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. आणि अशा या आत्म्याला कशा पासूनही धोका नाही. आणि म्हणूनच तू हे जाणून घे अर्जुना, की जरी या युद्ध क्षेत्रावरती, या धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रावर ही लढाई होणार आहे आणि या सगळ्या वेगवेगळ्या शस्त्रांनी, अगदी तू टोकेरी शस्त्र असतील, तू शरीराला इजा पोहोचवणार आहेस, परंतु त्या आत्म्याला काहीही करू शकत नाहीस. जे पृथ्वी, आप, वायू, आकाश, जल, अग्नी, पृथ्वी, आकाश, जल, अग्नी, वायू या सगळ्यांनी जे बनलेलं आहे, या शरीराला तू इजा पोहोचवणार आहेस. आणि म्हणूनच या आत्म्याला तू काहीही करू शकत नाहीस. म्हणून जी तुझ्या मनात करुणा आहे, कारण तू असं समजतोयस की तू शरीराचं धारण करेल आहेस, तू शरीराच्या बाबतीत त्या गोष्टीचा विचार करतोय, तू कुठल्याही गोष्टीचा कारण त्या शरीराला तू इजा पोहोचवणार आहेस, परंतु त्या शरीरावर जरी ते नाशिवंत असलं तरी तो आत्मा मात्र सच्चित आनंद आहे. आणि या आत्म्याला तू काहीही करू शकत नाहीस. म्हणूनच तू ही मनातली करुणा काढून टाक आणि तू दया वाटू देऊ नकोस. कारण तू जरी काही केलंस तरीही तू त्या आत्म्याला इजा पोहोचवू शकत नाहीस. आणि या आत्म्याचे हे गुणधर्म आहेत त्याप्रमाणे. आणि म्हणूनच मनातली करुणा, की तू शरीराच्या दृष्टीने त्याचा विचार करतोय, त्याचा दृष्टिकोन जो आहे तो शरीराच्या दृष्टीने आहे. आणि त्याचा तू परत परत विचार कर, आपण शरीर नाही, आत्मा आहोत. हे गुह्य ज्ञान, हा सांख्य योग, ह्याचं हे जे देह आणि आत्म्याविषयीचं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. आणि त्यानुसार भगवंत सांगतायत की तू हे जाणून घ्यायचा प्रयत्न कर. मग आता मग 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 तुम्ही असं म्हणू शकत नाही की मी शरीर नाही. आपण पुढच्या टप्प्यावर त्याचा विचार करूच, की आपण जे तिसऱ्या कारणावर येणार आहोत. आपण हा दुसरं कारण आता जाणून घेऊया, की जसं भगवंतांनी सांगितलं की तू करुणा मनात ठेवू नकोस, तशाच प्रकारे तुला आनंद वाटत नाहीये, पण तो आनंद न वाटणं, आनंद तुला वाटत नसला तरी तू युद्ध का केलं पाहिजेस, हे भगवंत कसं समजावून सांगतायत. अवाच्य वादांश बहून वदिष्यन्ति तवाहिताः निंदस्तवस्त सामर्थ्य ततो दुःखतरं न दुःखतरं नु किम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे बघा, की भगवंत म्हणतायत की तू एक क्षत्रिय आहेस आणि तुझ्या मनामध्ये तुला आनंद का वाटत नाही. आधी लक्षात घ्या बरं का, की तुला आनंद का वाटत नाही, कारण ती गोष्ट तू स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करतोयस. की मी हे केलं तर मला आनंद वाटणार नाहीये, मी या लोकांना मारलं तर मला त्याच्यामध्ये आनंद वाटणार नाहीये. कारण तू जे कर्म करतो आहेस ते कर्म स्वतःच्या इंद्रिय तृप्तींसाठी करतोयस. तू स्वतःला हे वाटणं, हे वाटून घेतोयस. आणि म्हणूनच कुठेतरी ते कर्मकांड आहे. बघा, आपण कर्मयोगात जाणार आहोत, पण हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. मग त्याच्यामध्ये, त्या कर्मामध्ये कुठेही कृष्ण भावना नाही. आणि म्हणूनच ते कर्मकांड मानलं जातं. ज्या या भौतिक जगामध्ये आपण जे काही करतो आहोत, की ज्या काही आपल्या कर्म क्रिया करते आहोत, ज्या आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा केल्या जातात, स्वतःच्या इच्छेसाठी केल्या जातात, तेव्हा ते कर्मकांड म्हणूनच मानल्या जातात. आणि मग हे केल्यानंतर सुद्धा भगवंत सांगतायत बरं का इथे, की तू हे जे केलंस तरी तू जर जिंकलास, हे युद्ध करता करता तू जिंकलास, तर तुला या पृथ्वी तलावरती राज्य करायला मिळणार आहे. आणि तू हरलास, हे करताना तू जरी मृत्यू पावलास आणि हे युद्ध हरून तू मृत्यू पावून तुला स्वर्गलोकच मिळेल. कारण तू कुठेतरी अधर्माविषयी लढलायस, अधर्माच्या विरुद्ध लढलायस. आणि म्हणूनच जरी तुला
जरी तू तुझं कर्म चांगल्या इच्छेने केलंस तर तुला स्वर्ग प्राप्तीच होणार आहे. आणि मग त्या स्वर्गामध्ये जाऊनही तुला आनंद प्राप्तीच, तुला तिथे अगदी सुखांचा उपभोग घेता येणार आहे. म्हणजे दोन्हीकडून तुझं कुठलंही नुकसान होणार नाही हे भगवंत सांगतायत एका दृष्टीने. आणि तेव्हाच भगवंत सांगतायत की तू एक क्षत्रिय आहेस आणि म्हणूनच प्रत्येक क्षत्रियाने आपलं कर्म काय केलं पाहिजे. तू हे कर्म तुझ्यासाठी न करता ते मला अर्पण कर. आणि म्हणूनच तू ते कर्म हे कृष्ण भावना भावित कर. तू जे युद्ध कर, तू एक क्षत्रिय आहेस. आणि एका क्षत्रियाने तुला जरी आनंद वाटत नसेल आणि तू जर ठरवलंस की मी जंगलात जातो आणि संन्यास घेतो, तिथे मला आनंद वाटतो, परंतु तू जर एक क्षत्रिय असून लढला नाहीस तर काय होणार. एका क्षत्रियाला दुसरा असा कुठलाही अपमान नाही की जिथे त्याचे शत्रू त्याला नाचक्की करतील त्याची. कारण जर त्यांनी लढला नाही तर त्याला वाटेल की मी माझ्या आप्तांना मारलं नाही, मी माझ्या गुरुजनांना आणि कुणालाही मारलं नाही आणि म्हणून मी युद्ध केलं नाही, हा मोठेपणा तुला, हा चांगुलपणा आणि सगळं वाटेल. परंतु कुठेतरी एक तू क्षत्रिय आहेस, तू कर्मानुसार एक क्षत्रिय आहेस आणि तुझं हे कर्म तू केलं पाहिजेस. हे कर्म तू केलं नाहीस तर तुझा उपहास केला जाईल आणि तो उपहास अतिशय अपमानास्पद असेल. आणि म्हणूनच तू कर्मकांड तर करूच नको, हा त्याचा पहिला टप्पा. आणि ते कर्मकांड न करता जे तू युद्ध करतोयस ते एक क्षत्रिय म्हणून कर्म कर तुझं आणि एक दृढ निश्चयाने तू कर्म कर. मग तुम्ही म्हणाल हो, की तू कर्म, जे अर्जुनाला पण प्रश्न पडलाय की एकीकडे भगवंत सांगतायत की तू शरीर नाही आत्मा आहेस, मग युद्ध का करायचंय, मग युद्ध कोणासाठी करायचंय. पण बघा भगवंत पुढे जाऊन सांगतायत की म्हणूनच त्यांनी कर्म करायला सांगितलंय की तुमचं कर्म तुम्ही का केलं पाहिजे. की भगवंत सांगत नाहीये की तुम्ही संन्यास घ्या, हिमालयात बसा आणि जाऊन तिथे माझं नामस्मरण करा की झालं तुम्हाला मिळाला संन्यास, तुम्ही तुम्हाला सगळी धार्मिकता तुमच्यामध्ये आध्यात्मिकता आली नाही. म्हणूनच इथे लक्षात घ्या, अर्जुनाला भगवंत सांगतायत की तू उठ, तू एक क्षत्रिय आहेस, उठ आणि लढ, युद्ध कर. आपल्या भौतिक जगामध्ये रिटायरमेंट आली की रिटायरमेंट आल्यानंतर चला आता मला वेळ मिळालाय, आता मी भगवद्गीतेचं वाचन करतो, आता मला सगळं. अर्जुन कृष्णाने असं कुठेच सांगितलं नाही गीतेमध्ये की तू रिटायरमेंट नंतर मला सगळं, मी तुझी काळजी घेतो. नाही, तू तुझं कर्म पण कर. आणि म्हणूनच कुठेतरी श्रीला प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षीपासून ते स्वतःचं बीज त्या कृष्ण भावनेचं रोवलं होतं की ज्याचा प्रसार त्यांनी प्रत्येकाच्या मनात करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच भगवंत इथे अर्जुनाला सांगतायत तू उठ आणि तुझं कर्म कर. आणि कर्मापासून सुटका नाही, तुमच्या जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाडा. म्हणून पुढच्या अध्यायात आपण या कर्मयज्ञाला अजून योग्य प्रकारे जाणणार आहोत, म्हणून मी खूप खोलात जात नाहीये त्याच्या, एवढं लक्षात घ्या. आणि म्हणूनच हे कर्म कर. भगवंत सांगतायत तुला आनंद वाटत नसला असं मानू नकोस. तुला आनंद कधी वाटणार नाही, जेव्हा तुझे शत्रू तुझा उपहास करतील. आणि म्हणूनच ते तू एका निश्चयाने, दृढ निश्चयाने उठ आणि ते कर्म कर. जरी तुला आनंद वाटला नाही तरीही तू एक क्षत्रिय असून तुझा धर्म तू निभावला पाहिजेस, हे भगवंत सांगतायत. आणि मग त्याच गोष्टीवर आधारित हतो वा प्राप्यसी स्वर्ग जित्वा वा भोक्षसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण माताजी. जे आपण हरे कृष्णा. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणूनच भगवंत सांगतायत, ज्या या चित्रामध्ये त्यांनी दाखवलं की तुला या गोष्टीची तू अजिबात तमा बाळगू नकोस. आणि तुझ्या मनामध्ये जे तुला वाटतंय की तू तुझ्या गुरूंशी युद्ध करतोयस, आप्तांशी युद्ध करतोयस, तुझ्या मनामध्ये आनंद नाही तर नाही, तू हे मनात काढून टाक. तू तुझं कर्म कर आणि तुझं क्षत्रिय म्हणून एक कर्म कर, दृढ निश्चयाने उठ आणि कर्म कर. कारण तू मारला गेलास तरी तुला स्वर्ग प्राप्ती आहे, तू जिंकलास तरी तुला विजयश्री प्राप्त होणार आहे. म्हणून तू मनातला आनंद नाही ही गोष्ट मनातनं काढून टाक. या गोष्टीचं भगवंत निरसन करतायत. मग आता तिसरं कारण की भगवंत म्हणतायत की तुझ्या मनामध्ये तुला वाटतंय की पाप पडतंय तुला, तू जे काही करतोयस. बघा, जसं मी तुम्हाला म्हटलं की पाप ही गोष्ट, मग पाप ह्या गोष्टीला आपण कधी म्हणतो, तर ही पाप ही गोष्ट जेव्हा त्या त्या कुठे आपण म्हणतो ना, एका तात्विक हेतूने जेव्हा जाणली जाते, मग त्याला पाप म्हणतात. की ह्या मुलाने, या
या व्यक्तीने असं असं करून गुन्हा केलाय, पाप केलाय, किंवा आपण म्हणतो बऱ्याच वेळेला धार्मिक गोष्टींमध्ये पण काही चुकीच्या गोष्टी, अरे तुला पाप लागेल ना. मग या बऱ्याच गोष्टी या सामान्य अशी ही टर्म वापरली जाते. आता त्याच गोष्टीला बघा एका आध्यात्मिक दृष्टीने कशा प्रकारे भगवंतांनी समजावलंय अर्जुनाला. नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीने मनुष्याचे मोठे भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय एका बाजूला हनुमंत आहेत, समोर एक उंदराची गोष्ट मी सांगणार आहे छान. मग तू पाप का वाटून घेऊ नकोस, कारण तू जे करतो आहेस ते काय करतोयस तू, तर तू भगवंतांच्या सेवेमध्ये जेव्हा ते करशील, मग त्याच आधारित एक सुंदर अशी पुराणातली कथा आहे बघा, की तू या प्रयत्नात कोणतंही नुकसान किंवा ऱ्हास नाही, या मार्गावरील अत्यंत अशा प्रगतीने सुद्धा मनुष्य मोठ्या भयंकर भयापासून त्याला संरक्षण मिळवू शकतो. कारण त्याची वागणूक, तो जे कर्म करतोय, मग ही गोष्ट कुठल्या भावनेने केली पाहिजे. आणि म्हणूनच एक सुंदर अशी पुराणातली गोष्ट मी तुम्हाला सांगते. हा उंदीर तुम्हाला दिसतोय बरं का. तर या उंदराला अत्यंत भूक, त्याला चेरी भरपूर आवडत असते बरं का, या चित्रात दिसतंय तसं. आणि हे चेरी आवडत असते, तर तेव्हा तो एक चेरी खातो आणि पुढे जातो, पण त्याची भूक शमलेली नसते. तर त्याच्यामुळे तो त्याच्या वाटेवर असतो, तेव्हा ते एका देवळात दिसतं, त्याला एक देऊळ असतं. त्या देवळामध्ये एक वात आणि एक दिव्याची वात अशी त्याला मिळमिळती दिसत असते. आता ते उंदीर बरं का, त्या उंदराच्या दृष्टीने ती वात म्हणजे त्याला ती लाल असं असं हलत असतं ना बघा, ही इकडे दिसतीये, तर त्याला कुठेतरी ते चेरीच्या रंगासारखं दिसतं. आणि कुठेतरी तो त्याच्यामध्ये त्याला वाटतं ती चेरी त्याच्यापासून जाती येतीये, कुठेतरी ती वात फडफडत असेल वाऱ्याने किंवा, तर म्हणून त्या प्रयत्नामध्ये की त्या चेरीला वाचवण्याचे आणि आपल्याला त्या गोष्टीला वाचवायचंय, त्या प्रयत्नामध्ये तो त्या गरम तेलामध्ये उडी मारतो आणि त्या वातीला कुठेतरी फडफडण्यापासून वाचवायला जातो. त्या प्रयत्नात काय होतं हो, त्या गरम तेलामध्ये मरून जातो तो उंदीर. त्या उंदराला त्याच्यात मृत्यू पावतो तो. कारण ते गरम तेल असतं ना, त्याच्यामुळे तो त्याच्यात नाश पावतो. पण हीच बघा, कारण तो देवळामध्ये आणि त्या उंदराला मग मोक्ष मिळालेला आहे. मग त्या उंदराला मोक्ष का मिळतो? त्याचं नुकसान नाही झालं काही. कारण त्यांनी जी गोष्ट केली, त्यांनी जी गोष्ट भगवंतांचा दिवा, म्हणजे हे हे देव कुठल्या दृष्टीने बघा, भगवंतांची मूर्ती समोर हे झालेलं आहे. मग भगवंतांनी त्याला मोक्ष का दिलेला आहे? कारण कुठेतरी त्या दिव्याची वात विझू नये, या एका आध्यात्मिक दृष्टिकोनातून तो प्रयत्न केला गेलाय. आणि हा प्रयत्न कुठेतरी प्रशंसनीय आहे. हा भगवंतांच्या आध्यात्मिक मार्गावर कुठेतरी प्रशंसनीय आहे आणि म्हणूनच त्या उंदराला मोक्ष मिळालेला आहे. बघा, दृष्टिकोन हा कुठलाही असू दे, परंतु त्या आध्यात्मिक मार्गावर कुठेतरी ते प्रगतशील दिसलेलं आहे. आणि त्याच लाईन्सवर, त्याच गोष्टीवर भगवंत पुढे अर्जुनाला म्हणतायत, की म्हणूनच ज्या प्रकारे हनुमंताने भगवंत त्रेतायुगामध्ये जो प्रभू रामचंद्रांचा अगदी लाडका सेवक होता, त्यांनी काय केलं, त्याच्या शेपटीला जेव्हा आग लावली गेली, तेव्हा तो फक्त रावणाची लंका जाळू शकला असता, मग त्या रावणाचं घर तेवढा महाल जाळू शकला असता, परंतु त्यांनी अख्खी लंका जाळली. मग त्यांनी कुठेतरी मॉरली, मग तुम्ही तात्विक दृष्टीने बघाल तर ते कुठेतरी चूक वाटेल तुम्हाला, पण त्यांनी भगवंतांच्या सेवेसाठी ते केलेलं आहे. कारण ती कुठेतरी अद्दल घडावी, कुठेतरी त्या द्वेषी कपटी रावणाला ते कळावं आणि ती अद्दल घडावी. आणि भगवंतांच्या सेवेमध्ये त्या हनुमंताने का त्याचा जय जयकार केला जातो, का त्या सेवकाचा जय जयकार केला जातो, कारण त्यांनी कुठेतरी भगवंतांच्या सेवेमध्ये ते कर्म अर्पण केलेलं आहे आणि कुठेतरी प्रभू रामचंद्रांची सेवा तशी केलेली आहे. आणि म्हणूनच आध्यात्मिक मार्गावर ही प्रगती कुठेही नुकसान करत नाही, म्हणूनच हे पाप नाही. तोच उदाहरण विभीषणाचं आहे. विभीषण जो रावणाचा भाऊ असतो, परंतु तो रामाला सहाय्य करतो, कारण आपल्या भावाच्या वागणुकीचं, चुकीच्या वागणुकीचं तो कुठल्याही प्रकारे त्याला सपोर्ट करत नाही, कुठल्याही प्रकारे त्याचं काय म्हणतात ना, त्याला सहाय्य करत नाही. आणि म्हणूनच त्या प्रकारे तो भगवंतांच्या बाजूने त्यांना मदत करतो. रावणाला मारण्यासाठी तो भगवंतांना मदत करतो, कुठेतरी भगवंतांची सेवा करतो त्या मार्गावर आणि म्हणूनच कुठेतरी त्याचाही जय जयकार होतो.
त्यांनी कुठेतरी स्वतःच्या भावाविषयी अगेन्स्ट कुठेतरी विरुद्ध जाऊन केलेलं आहे, पण ते का केलेलं आहे त्याला खूप महत्व आहे. आणि ते कर्म कुठल्या दृष्टिकोनातून, कुठल्या भावनेने केलंय, ही भावना अत्यंत महत्वाची आहे. कारण ती कृष्ण भावना, त्या कर्मामध्ये कृष्ण आहे, त्या कर्मामध्ये इंद्रिय तृप्ती नाहीये. आणि म्हणून खूप सुंदर जीव गोस्वामींची हे आहे की इंद्रिय तृप्ती तारो नाम काम, आणि जे भगवंतांना प्रिय तारो नाम प्रेम. आणि म्हणूनच की जे तुम्हाला काम, की ज्या गोष्टीचं खूप सुंदर असं वर्णन केलंय, की ज्या गोष्टीचा मोह तुम्ही स्वतःच्या तृप्तीसाठी करत नाहीये, तर ते भगवंतांच्या मार्गावर करताय, भगवंतांच्या सेवेमध्ये करताय. आणि म्हणूनच ते पाप होऊ शकत नाही. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला म्हणतात की म्हणूनच तू कुठल्याही प्रकारचं पाप करत नाहीयेस. हे झालं तिसरं कारण. आता चौथं कारण जे मी म्हटलं की आपण तिसऱ्या अध्यायातही जाणून घेणार आहोत, परंतु इथे मी थोडासा त्याचा संदर्भ वाचायला सांगते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 4 पारंपरिक परंपरा नष्ट होतील. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रह लोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यात मी कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. बघा, भगवंत प्रत्यक्ष त्यांचं उदाहरण देत आहेत. मग कर्म, भगवंत काय कर्म करत नाहीयेत? अर्जुनाचं सारथ्य करतायत, ज्यांनी कंसाचा वध केलेला आहे आणि या पूर्ण सृष्टीची ज्यांनी निर्मिती केली आहे, हे भगवंत. मग आपण म्हणतो की आपल्याला फॅमिली डिनेस्टी, म्हणजे ह्याला म्हणतो आपण पारिवारिक परंपरा, मग त्याच्यामध्ये कुठेतरी आदर्श व्यक्ती असतात. या फॅमिलीमध्ये, या कुटुंबामध्ये कुठेतरी आदर्श व्यक्ती असते. आणि ती आदर्श व्यक्ती कशा प्रकारे, तर भगवंत प्रत्यक्ष स्वतःच सांगतायत उदाहरण, की मी जर माझं नियत कर्म, भगवंतांनी जर हे नियत कर्म, त्यांचा यज्ञ, त्यांचं जर कर्म जे त्यांनी ब्रह्मांना सृष्टी निर्मितीसाठी सांगितलं, ते योग्य प्रकारे निभावलं नाही गेलं, तर कुठेतरी हे सगळे ग्रहलोक नष्ट होऊन जातील. कुठेतरी अमाप लोकसंख्या वाढेल आणि वाटेल तसा लोकसंख्येचा कुठेतरी काय म्हणतो ना आपण त्याला, की कुठेतरी त्याचा परिणाम खूप भयंकर होईल. आणि या सगळ्या गोष्टीला अशांतता निर्माण होईल, ज्याने की ज्याला मीच कारणीभूत असेल आणि मीच त्याचा विनाशक असेल. आणि या शांततेचा मी कुठेतरी विनाशक म्हणून भगवंत प्रत्यक्ष स्वतःचा एक आदर्श व्यक्ती म्हणून इथे उल्लेख करतायत. आणि म्हणूनच त्याच आधारावर भगवंतांनी पुढच्याही टप्प्यावर सांगितले की वर्णाश्रम नाही तर वर्णाश्रम पद्धती केलेली आहे. कुठेतरी युधिष्ठिर राजा, जेव्हा या युद्धानंतर युधिष्ठिराचं राज्य येणार आहे, ते राम राज्य येणार आहे परत. आणि म्हणूनच तिथे वर्णाक्षर नसेल तर तिथे वर्णाश्रम असेल. कुठेही तिथे लोकसंख्येचा अमाप असा डोंगर उसळलेला नसेल, तर तिथे वर्णाश्रम, मनुष्य हा त्याच्या कर्माने विभागला जाईल. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र असं कर्माने त्याची विभागणी असेल. म्हणूनच ती कुठेतरी कुठल्याही प्रकारची पारिवारिक परंपरा त्यांनी दुखावली जाणार नाहीये. जे योग्य प्रकारे आपली जबाबदारी पार पाडतील, जो प्रत्येक जण आपली जबाबदारी पार पाडेल, तर कोणीही आपल्या पारिवारिक परंपरेला नष्ट होऊ देणार नाही. आणि हे उद्याच्या अध्यायात आपण अजून जास्त डिटेलमध्ये जाणूया. म्हणून मी खूप त्याच्या खोलात आत्ता जात नाही. आपण पुढे जातोय याच लाईन्सवर. जे पाचवं कारण आहे, जे भगवंत आता अर्जुन असमंजस झालेला आहे. आणि मग अर्जुन असमंजस का झालेला आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्या मनामध्ये आहेत. आणि म्हणूनच त्या असमंजसतेला आता भगवंत सांगतायत, व्यवसायात्मिका बुद्धी रेखेह कुरुनंदन बहुशाखायंततांश बुद्ध्यो व्यवसायिनाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एकच असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, चित्रामध्ये काय दिसतंय हो तुम्हाला? या चित्रात तुम्हाला काय दिसतंय? मनुष्याला आत्मा, आत्मा हा अमर आहे. अगदी बरोबर. सच्चित आनंद, जसं मी म्हटलं की आत्म्याला काहीही करू शकत नाही तुम्ही. आत्मा हा सच्चित आनंद आहे. आपण जाणणार आहोत, आपण खूप त्याविषयी जाणून घेणार आहोत. ज्ञान पुष्कळ घ्यायचंय आपल्याला त्याविषयी. हरे कृष्ण. काय दिसतंय चित्रामध्ये? मला थोडीशी उत्तर द्या. गुरु, शिष्य आणि गरुड. गरुड दिसतंय, तो बरोबर, अगदी बरोबर. पण कोण आहे तो चित्रातला आणि कोण गुरु आहे, कोण शिष्य आहे? कोण आहे तो? अर्जुन आहे. बरोबर गोपाल प्रभूजी. अजून?
द्रोणाचार्य आहेत. अगदी बरोबर, अगदी बरोबर. संहिता माताजी अगदी बरोबर. धन्यवाद, धन्यवाद. खूप छान. येस. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की ही तुझी व्यवसायात्मिका बुद्धी आहे. ही तुझी एक फोकस्ड बुद्धी, की ज्या अर्जुनाने जिथे द्रोणाचार्यांनी सर्व पांडव कौरवांना जो प्रश्न जंगलामध्ये जाऊन एक झाड दाखवून विचारला होता की समोरच्या झाडावर तुम्हाला काय दिसतंय, तेव्हा अनेक उत्तरं आलेली होती की कोणाला पक्षी दिसतोय, कोणाला झाड दिसतंय. जसं तुम्ही मगाशी उत्तरं दिलीत त्याप्रमाणे प्रत्येकाचे नेम, मग ते नेमबाजी शिकवत होते द्रोणाचार्य. आणि धनुर्धारी उत्तम धनुर्धर हा अर्जुन होता. ज्या अर्जुनाची तेव्हाची बुद्धी ही व्यवसायात्मिका बुद्धी कशी होती, कारण तो कुठेतरी फोकस्ड होता, केंद्रित होता. मग त्यांनी उत्तर दिलेलं की मला फक्त पक्षाचा डोळा दिसतोय. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी, कारण त्याचं जे लक्ष होतं ते एकच होतं. तो दृढ निश्चय होता की मला त्या पक्षाच्या डोळ्याला फोडायचंय. आणि तिथे कुठेतरी द्रोणाचार्यांचा तो उत्तम शिष्य आणि लाडका शिष्य बनलेला होता. अशी ही व्यवसायात्मिका बुद्धी तुझी ही आता काय झालीये, तर तू अनेक दृष्टीने त्याचा विचार करतोयस. तुझं मन आता असमंजस का झालंय, कारण तू एकाच वेळी बहुविचार करतोयस. एकाच वेळी वेगवेगळे विचार तुझ्या मनामध्ये येत आहेत आणि या सगळ्या विचारांना कुठेतरी तुला नियंत्रण करायचंय. या मनाला कुठेतरी तुला नियंत्रित करायचंय. तुला ही व्यवसायात्मिका बुद्धी परत आणायची आहे. कुठेतरी अव्यवसायात्मिक झालंय ते मन, त्याला तुला परत आणायचंय. आणि व्यवसायात्मिक बुद्धी ही फक्त फोकस्ड म्हणजे त्या मनाला केंद्रित केल्यावरच येऊ शकते. आणि म्हणून अशा प्रकारे तुझं असमंजसपणा तेव्हाच जाईल, तेव्हा तू स्वतःला व्यवसायिक बुद्धीमध्ये घालशील आणि ती बुद्धी तुझी परत आण. आणि जे या मार्गावर असतात आणि म्हणूनच जे या बुद्धीने, या व्यवसायात्मिक बुद्धीने विचार करतात, त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते. त्यांचे ध्येय ही एकच असते, ध्येय ही एकच असते. हे प्रिय कुरुनंदना जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे. म्हणून बघा आपलं मन चंचल, मी आता हे करू का ते करू का ते करू का ते करू. हे बघा, करणं मल्टीटास्किंग इज गुड, पण एकाच वेळेला कितीही गोष्टी बघा, मग तुम्हाला त्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळू शकत नाही, कारण ती फोकस्ड नसते. इव्हन मी माझ्या मुलांना सांगताना किंवा मी मुलांचा जेव्हा क्लास घेत होती तेव्हा त्यांना उदाहरण तेच दिलं की तुम्ही जेव्हा अभ्यास करताय तेव्हा का आई सांगते तू अभ्यासात लक्ष घाल, मग मोबाईल मध्ये घाल नको. मग तू मोबाईल पण घे ना, तू मोबाईल घे, तू मोबाईल मध्ये पूर्ण, तू मोबाईल खेळताना तू खेळण्यातच लक्ष दे. तू टीव्ही बघताना पूर्णपणे टीव्ही मध्ये पूर्ण लक्ष दे. खाली खेळायला गेलेस तर खाली खेळायला लक्ष दे. तुझं लक्ष एक असू दे. मग तू जेवणात तू समोर टीव्ही नको रे ठेवूस, असं का आई सांगते. हे मी खूप सुंदर मुलांना पटायचं, मी जेव्हा मुलांचे क्लास द्यायचे म्हणून सहज मला आठवलं. कारण की मुलांना हे इतकं सुंदर पटलं. कारण मग का तुम्ही, कारण ते जेवणाला कुठेतरी जस्टिस नाही देत, तुम्ही न्याय नाही देत. मग तू एकाच वेळी जेव आणि जेवण पूर्ण कर, मग तू बघ. हे सांगण्याचं दृष्टी की कुठेतरी ती बुद्धी, कुठेतरी मुलांना अशा प्रकारे ही स्लाइड त्यांना अशा प्रकारे समजवल्याचं मला आठवलं की हा केंद्रितपणा कुठेतरी महत्वाचा आहे आणि या मनाला केंद्रित करणं कुठेतरी महत्वाचं आहे. आणि मग अशी व्यक्ती कोण आहे, मग अर्जुनाला पुढे प्रश्न पडलाय की मग अशी व्यक्ती कोण आहे. स्थिता धीर मुनी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधीस्य झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत, तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो, तो बसतो कसा आणि चालतो कसा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुनाला प्रश्न पडलाय. मग भगवंतांना विचारते की जो असमंजस होत नाहीये, जो वेगवेगळ्या गोष्टींवर एकाच वेळेला विचार करत नाहीये, भगवंत तुम्ही सांगताय तर तशी व्यक्ती कोण आहे मग, की ज्याची भावना समाधीस्थ झाली आहे, त्याची लक्षणं काय, तो चालतो कसा, बोलतो कसा, वागतो कसा आणि अशा प्रकारे तो बसतो कसा. मग त्याची लक्षणं काय, मग अशा या 3 सगळ्या श्लोकांमध्ये त्याची लक्षणं, मग 2.55 ते 58 त्याची सगळी लक्षणं आणि त्याबद्दल या स्थिताधीर मुनी. सांगा मला चॅटमध्ये कोण दिसतायत तुम्हाला हे, मग हे स्थिताधीर मुनी कोण आहेत, कोण आहेत हे सांगा चित्रात. अगदी बरोबर संगीता माताजी, प्रल्हाद महाराज, भक्त प्रल्हाद. अगदी बरोबर शिल्पा माताजी, खूप सुंदर, धन्यवाद, खूप सुंदर. श्री भगवान वाच प्रजहाती यदा कामान सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमपुरुष भगवंत म्हणाले,
हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक ऊर्जातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांना त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत सांगतायत अर्जुनाला, असा जसं तुम्ही सगळ्यांनी सांगितलं प्रल्हाद महाराज हे प्रत्यक्ष उदाहरण आहे सीताधीर मुनींचं. मग कोण असं आहे की हे पार्था, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या, मग ज्या मनामध्ये ज्या इंद्रियांविषयी जी अगदी मला हे हवंय, मला ते हवंय, या ज्या इंद्रिय इच्छा असतात, त्या इच्छांचा जेव्हा मनुष्य त्याच्या मनाने त्याग करतो, तेव्हा तो कुठेतरी स्वतःला स्वतःमध्येच रमवतो आणि त्या 9 द्वारांमध्येच तो आनंदी असतो. मग ही 9 द्वार कुठली? तर 2 डोळे आहेत, 2 कान आहेत, 1 तोंड आहे, आपलं पोट आहे, गुदद्वार आहे आणि जननेंद्रिय आहेत. अशा प्रकारे या सगळ्या द्वारांमध्ये तो स्वतःला कुठेतरी आनंदी ठेवतो. मग त्या इच्छा, काम मोहाच्या इच्छा असतात. कुठेतरी माझ्या डोळ्यांना हे बघायचंय, कुठेतरी माझ्या कानांना हे ऐकायचंय, कुठेतरी मला असं बोलून दाखवायचंय, कुठेतरी माझ्या पोटाला भूक लागली म्हणून हे मला हवंय. मग ते खाणं जगण्यासाठी वेगळी आहे, पण त्या इच्छा, कुठेतरी त्या वासना, मग त्या सगळ्यांना जो नियंत्रित करतो. आणि खूप सुंदर आकृती पुढे अशी असणार आहे की ज्या सगळ्या या मनाला केंद्रित करणारी, मग या ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांना सगळ्यांना नियंत्रित करून ज्याने ती समाधिस्थ अवस्था मिळवली आहे आणि ज्या सगळ्यांमध्ये मग जो सुखामध्ये आणि दुःखामध्ये, चिंतेमध्ये आणि आनंदामध्ये स्वतःला कुठेतरी समतोल ठेवतो. आणि अशा समतोल व्यक्ती, अशा समतोल राखणाऱ्या व्यक्तीला की जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो. असे हे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण दिले की जे प्रत्येक क्षणी ज्यांचे वडील हिरण्यकश्यपूने त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टींना त्यांनी सामोरं जायला लावलं, प्रत्येक दिवशी जे अक्षरशः मरण यातनांना सामोरे जात होते, की अग्नीत टाकलं तरीही ते कुठेही डळमळीत झाले नाही. कारण तो विश्वास होता की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करतायत. आणि हा दृढ निश्चयच फक्त त्यांच्या मनामध्ये जो तुम्हाला पुढे घेऊन चाललेला होता. आणि असे हे प्रल्हाद महाराज जे दृढ निश्चयी आहेत. दुःखेष्वनुद्विग्मना सुखेषु विगतस्पृहा वीतरागभय क्रोधः स्थितिर्मुनिरुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखांमध्ये हर्षोल्लसित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असं म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दुःखेष्वनुद्विग्मना म्हणजे बघा, दुःख आणि सुख, मग त्रिविध तापांनीही, मग आपण या त्रैगुणांवर वगैरे पुढे येणार आहोत. आणि मग या काम, क्रोध, लोभ हे सगळे आपल्याला या मायेमध्ये जे गुंतवलेलं आहे, या मायेमध्ये गुंतलेल्या मनाला विचलित होऊ देत नाहीत. असा जो आहे तो स्थिताधीर म्हणून, जो सुखामध्ये खूप हर्षोल्लासित होऊन जात नाही, की अगदी हर्ष वायू झालाय, इतकं सुख, इतकं अगदी आनंद झालाय. आणि जो अत्यंत भय आणि आसक्ती, क्रोध आणि जो दुःखामध्येही स्वतःला समतोल ठेवतो. आणि मग जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झालेला आहे, की या सगळ्या वासनांपासून त्याने स्वतःला दूर ठेवलेला आहे, असा त्याला स्थिर मन झालेला मुनी, की जो स्थिताधीर मुनी आहे, ज्याने आपल्या मनाला केंद्रित, म्हणून ती व्यावसायिक बुद्धी, की त्या मनाचा दृढ निश्चय कुठेही ढळता कामा नये आणि डळमळीत होता कामा नये, असा हा स्थिर मन झालेला मुनी हा आहे तो व्यवसायात्मक बुद्धी असलेला आहे. हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे कासवाचं उदाहरण दिलेलं आहे. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रियांविषयातून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कासवाचं उदाहरण असं सुंदर दिलंय की जो स्वतःला त्याला जरा जगाची जरी जाणीव झाली तरी तो सगळे आपली इंद्रिय आत ओढून घेतो, आवरून घेतो कवचामध्ये. त्याच प्रकारे मनाला आवर घालायचं ना. त्याच प्रकारे या इंद्रियाला इंद्रिय विषयातून, मग हे जे इंद्रिय विषयातलं सुख, आणि माझ्या डोळ्यांना मला हे बघायचंच आहे, माझ्या कानांना मला हे ऐकायचं, ते मगच मला तृप्ती मिळते, मगच मला आनंद मिळतो, ठीक आहे.
सगळं तुम्ही या भौतिक जगामध्ये करता आहात, पण जेव्हा कुठेतरी त्या कर्माला आणि स्वतःला जेव्हा कुठेतरी आत्मनियंत्रित कराल, कुठेतरी त्याच्यावर नियंत्रण मिळवाल, कुठेतरी लिमिट्स असतील त्या गोष्टीला, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक जसं आपण म्हणतो ना, की बऱ्याच जणांनी म्हणून ठेवलेलं आहे, की त्याचा विषामध्येच होतो अतिरेक. त्याप्रमाणे जेव्हा मनुष्य स्वतःच्या इंद्रिय आणि इंद्रिय विषयातून स्वतःला आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढ होऊ शकतो. कारण कुठेतरी त्याची बुद्धी, मन हे एकाग्र व्हायला मदत होते त्या गोष्टींमुळे. आणि मग ज्याप्रमाणे जसं सुख जे हिवाळा आणि उन्हाळा यांचं उदाहरण दिलं जातं, की सुख आणि दुःख याच्याप्रमाणे, की दैवतांमुळे त्रासलेले उष्ण, थंडी, हिवाळा, उन्हाळा, की शरीर मी आहे, शरीर मरते तेव्हा मरते, चिंता आणि गोंधळ. पण जोच एक भक्त, हा नॉर्मल मनुष्य असा विचार करेल, भौतिक दृष्टी आणि आध्यात्मिक दृष्टी याच्यातला हा फरक दिलेला आहे. मग एक भौतिक दृष्टी असलेला सामान्य व्यक्ती का त्याचा शारीरिक दृष्टीने विचार करेल, की मला ह्याच्यामुळे त्रास होतोय, मला खूप उकडतंय, मला खूप थंडी वाजते, माझं शरीर असं असं, कारण मग तो शरीराने विचार केला जातो. ह्या गोष्टी भौतिक जगतामध्ये ठीक आहेत, पण हीच व्यक्ती जेव्हा स्वतःला आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करायला बघते, उन्नती आणि जो भक्तीच्या मार्गावरती असतो, मग तो आत्मा आंतरिक आहे, मरत नाही किंवा जन्मही घेत नाही. मग त्या आत्म्याचे गुण इथे आहेत, जो कापला जाऊ शकत नाही, जाळू शकत नाही आणि जो ओला केवला जाऊ शकत नाही, जो वाळवूही शकत नाही. शरीर मरतं, नेहमी बदलतं, पण आत्मा हा तोच राहतो. संपूर्ण शरीरामध्ये आत्म्या अशा या चैतन्य असतं. या आत्मारूपी गोष्टींनी अत्यंत चैतन्य असतं. आणि मग पुढे जाऊन आपण बघणार की कशा प्रकारे हा आत्माच आणि मग शरीर आणि आत्म्याची संलग्नता अजून विश्लेषितपणे पुढे जाणणारच आहोत. ज्याची कारण आपण फक्त एक सुरुवातीला बघितलं की जी करुणा नाहीये आणि या गोष्टीला ज्या स्थिताधीर मुनींनी हे कधी जाणलंय, कारण तो आध्यात्मिक दृष्ट्या त्याचा विचार करतोय, तो आत्मिक लेवलवर, तो आत्मिक पातळीवर त्याचा विचार करतोय आणि म्हणूनच तो सर्व परिस्थितीमध्ये सहनशील आहे. मग हे सहनशील आहे. मग हा स्थिताधीर मुनी हे झालं पाहिजे, समाधीस्थ झालं पाहिजे, कुठेतरी मन एकाग्र केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. मग का तरी मार खाल्ला जातो? का कुठेतरी अडथळे आहेत या गोष्टीला? आणि मग तेच जाणून घ्यायचे, या भौतिक जगतामध्ये का हे अडथळे येतात? का मन एकाग्र होऊ शकत नाही? का मनामध्ये चंचलता आहे? कारण या मायेमध्ये सगळं अडकलंय हो. भौतिक बंधनांमध्ये कसं सगळं अडकलंय. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषूपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा, इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि ती कामापासून क्रोधाचा उद्भव होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. झालं, आपण संपत आलंय. अगदी शेवटच्या टप्प्यावर आलेलो आहोत आपण. आणि हेच जाणून घ्यायचं की का मनुष्य उन्नती, का हे नियंत्रण जाणू शकत नाही? तर भगवंत सांगतायत की म्हणूनच इंद्रिय विषयांचं चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते. आणि मग कुठेतरी इंद्रिय आहेत, त्या इंद्रियांचे सुख विषय ते इंद्रियोपभोग आहेत, इंद्रियोपभोग. आणि त्याविषयी जेव्हा मनुष्य विचार करतो तेव्हा कुठेतरी मनात आसक्ती असते. अशा आसक्तीतून काम निर्माण होते आणि मग या कामापासून क्रोधाची निर्मिती होते. प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिले जे आपल्याला या चित्रात दिसते. एक पुरुष आहे आणि एक स्त्री आहे बरं का. आणि हे पुरुष आणि स्त्री एकमेकांना नुसतं बघतायत आणि बघितल्यावर मग कुठेतरी मनामध्ये इंद्रिय विषयांची आसक्ती निर्माण होते आणि कुठेतरी ओढ निर्माण होते. मग त्या व्यक्तीला मला भेटायचंय आणि मग कुठेतरी ती ओढ कामामध्ये कामामध्ये परिवर्तित होते. कुठेतरी इंद्रिय विषय, कुठेतरी ते सुख मिळायला हवंय आणि म्हणूनच ती आसक्ती त्या काम प्रकारच्या गोष्टीमध्ये कुठेतरी रूपांतरित होते. आसक्तीचं मोहात रूपांतर, मोहाचं कामात रूपांतर झालंय. मग हा काम कुठेतरी संपत नाहीये, कारण ते समाधान होत नाहीये. कुठेतरी त्या व्यक्तीविषयी असणाऱ्या गोष्टींचा कुठेतरी डिमांड्स वाढत जात आहेत. मग तू माझ्यासाठी हे काम केलं पाहिजेस, कुठेतरी माझ्यासाठी, कारण त्या मोहातनं, कुठेतरी त्या आसक्तीतनं तो कुठेतरी एक अवाजवीपणा आणि कुठेतरी आर्जवीपणा आणि कुठेतरी ती डॉमिनन्सी, कुठेतरी ते हुकुमशाही आणि कुठेतरी तो क्रोधाला जागृत करतोय. कारण त्या व्यक्तीकडून
मिळणाऱ्या गोष्टींची डिमांड्स वाढत जाते. मग तू माझ्यासाठी हे का नाही, ते का नाही, आणि त्या आसक्तीला कुठेतरी कामानंतर क्रोधात रूपांतर होतंय आणि त्या क्रोधात इतकं रूपांतर होतं की मग बुद्धी पूर्णपणे नाश पावते. कारण त्या क्रोधाचं रूपांतर मग मन आणि बुद्धी काही विचारच करू शकत नाहीये आणि त्या म्हणूनच त्या क्रोधाच्या उत्पन्नातून कुठेतरी संमोह निर्माण होतो. मी हा श्लोक वाचते आणि मग त्याच्यावरनं सांगते. क्रोधात भवति सम्मोहा, सम्मोहान स्मृती विभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकृपात पतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच बघा ही स्लाइड की जे मग संमोहामध्ये गेलंय. आपण आधी बघितलं की क्रोध झाला, क्रोध निर्माण झाला, क्रोध नंतर त्या क्रोधाचं कुठेतरी पूर्णपणे काय म्हणतात ना त्याला, त्या क्रोधाला मग कुठेतरी हेच नाही राहिलंय, लिमिट्सच नाही राहिले आणि मग क्रोधाचं रूपांतर भ्रमामध्ये होतंय. मन इतकं त्या ओढ घेतं की मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे, तू देऊ कसं शकत नाही. मग कुठेतरी ते मन अक्षरशः भ्रमिष्ठासारखं होतं की बुद्धी काम करेनाशी होते आणि मग त्या स्मृतीचा पूर्णपणे भ्रमनिरास होतो. आणि म्हणूनच जसं अर्जुनाला त्यांनी त्या उदाहरणात सांगितलं की कुठेतरी तुझी व्यवसायात्मक बुद्धी ही तू विसरलायस. आणि मग कुठेतरी जेव्हा या सगळ्या आपण अर्जुनाचा त्या लाईन्सवर कसं सांगितलंय की कुठेतरी तू केंद्रित केलं पाहिजे. पण हेच कुठेतरी भौतिक जगामधल्या व्यक्तीचं कसं चाललंय, कारण त्या स्मृतीचा भ्रमनिराश होतो, त्या स्मृतीने बुद्धीचा नाश होतो आणि ती बुद्धी नाश पावलेली व्यक्ती आहे ती फक्त अधःपतनाला जाऊ शकते. आणि म्हणूनच या इंद्रिय बघा कसं स्लाइड गेली आहे. इंद्रियांच्या वस्तू कुठेतरी इंद्रिय विषय मग कुठेतरी मोह का पाडतायत. त्या मुलगा मुलगीला स्वतःविषयी एकमेकांविषयी वाटणारी आसक्ती, ओढ, मोह, काम, क्रोध, मग कशी ही वासना आहे. इंद्रिय वस्तू कुठेतरी आसक्ती कुठेतरी वासनेला जन्म देते, वासना कुठेतरी क्रोधाला जन्म देते, क्रोध कुठेतरी भ्रमनिरास करतोय, भ्रमाला निर्मिती करतोय आणि मग हा भ्रम कुठेतरी स्मृतीचा अपभ्रंश, स्मृतीचा भ्रमनिरास करून कुठेतरी बुद्धीचा नाश करतोय आणि बुद्धिनाशाची निर्मिती करतोय. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचं मनुष्याचं फक्त अधःपतनच होऊ शकतं. का मनुष्य एवढ्या तळागाळाला आणि का इतक्या आपण या भौतिक जगामध्ये बघतोय की का डिप्रेशन मध्ये लोक जात आहेत, का स्वतःचा आत्महत्या करतायत किंवा कितीतरी गोष्टी, कारण कुठेतरी भ्रमामध्ये जगतायत, कुठेतरी इल्युजन मध्ये, कुठेतरी त्या भ्रमाची का निर्मिती झाली आहे, कारण कुठेतरी तो क्रोध, भ्रम हे पूर्ण होत नाही, मला हे का मिळत नाही, मला ह्या गोष्टी पाहिजेच आहेत, मग ही आसक्ती सुटत नाही, कुठेतरी ती वासना सुटत नाहीये. आणि म्हणूनच या सगळ्यावरती कुठेतरी नियंत्रण मिळवणं हे अत्यंत गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. अगदी शेवटची स्लाइड आहे आपली ही. हरे कृष्ण. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा की जे श्रीला प्रभुपाद आपल्याला चित्रामध्ये दिसत आहेत की जे एक स्थिताधीर मुनीच उदाहरण आहे. आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रण करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य, मग त्या स्वातंत्र्याचा गैरवापर नाही केला तर त्याच्या नियामक तत्वानुसार स्वतःच्या इंद्रियांवर नियंत्रण आणलंय आणि असा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा निश्चितच प्राप्त करू शकतो. जे आपले श्रीला प्रभुपाद हे सुंदर असं उदाहरण आहे, जे प्रल्हाद महाराज आपण बघितलं आणि तेच स्थिताधीर मुनी आपले श्रीला प्रभुपाद आहेत की ज्यांनी कशाचीही तमा बाळगली नाही, अनेक संकटांना तोंड दिलं, की जे एकटे निघालेले इथून परदेशात प्रवास करायला, परदेशात प्रवास करताना त्या बोटीवर सुद्धा असंख्य शारीरिक यातना त्यांनी सहन केल्या, त्यांना हृदयविकाराचा झटका आला, परंतु मनात भावना एकच होती, दृढ भावना, कृष्ण भावना, आणि ती कृष्ण भावनेचा प्रसार करायचा होता जाऊन. आणि म्हणूनच त्या भावनेमध्ये मी फक्त माझ्या बरोबर कृष्ण आहे अशा या भावनेमध्ये जेव्हा ते बॉस्टनला उतरले, ती जागा सुद्धा अशी होती की सामान्य माणूस तिथे उभं राहू शकणार नाही, अशी जागा होती की ज्या प्रकारे मनुष्य, ज्या प्रकारे ते एरियाज होते, ती परिस्थिती अतिशय वेगळी प्रकारची होती, परंतु एकटे होते,
प्रभुपाद, पण मनामध्ये कृष्ण होता, मनामध्ये कृष्ण भावना होती आणि म्हणूनच एका दृढ निश्चयाने हिप्पींना सुद्धा त्यांनी ज्यांचं परिवर्तन केलं आणि जे आपण बघतो की जे आपण बघतो की अनेक व्यसनांच्या अधीर झालेले, जे परदेशामध्ये आपण सुद्धा बघतो की जे ड्रग्ज आणि याच्या अधीन झालेली लोक, त्यांना त्यांचं परिवर्तन केलंय प्रभुपादांनी, की असे हे स्थिताधीर मनी की ज्यांनी संकटांना तोंड देत देत सुख दुःख आपल्या इंद्रियांचा कधीही विचार, आपल्या इंद्रिय तृप्तींसाठी कुठली गोष्ट नाही, की आपण कशा प्रकारे या भावनेचा प्रसार करू शकू आणि कृष्ण भावना भावित कर्म कसं करू शकू याच गोष्टीचा विचार केला आणि त्याच गोष्टींना धरून इंद्रिय विषयांचं कुठेतरी नियंत्रण मिळवलं आणि त्या नियंत्रित करण्यामध्ये समर्थ होते आपले श्रीला प्रभुपाद, असे हे स्थिताधीर मुनी. आणि अशा प्रकारे इथे आपण या दुसऱ्या अध्यायाची समाप्ती करतोय. पाचही कारणांची उत्तरं भगवंतांनी दिलेली आहेत अर्जुनाच्या पाचही मनातल्या जे त्याच्या मनात प्रश्न निर्माण झालेले, फक्त एका प्रश्नाला जे वर्ण संकर रोखण्यासाठी त्याचं आपण अजून कुठेतरी विश्लेषण उद्याच्या अध्यायात पण करणार आहोत, जिथे आपला कर्मयोग आहे आणि जो प्रत्येकाचा यज्ञ, जी पर्सनल ड्युटीज आणि जबाबदारी, त्याला अनुसरून आपण त्या गोष्टीला अजून जाणून घेणार आहोत. इथे आपला दुसरा अध्याय समाप्त. आणि कुणालाही काही शंका असेल तर निश्चित विचारावं. मी रेकॉर्डिंग थांबवतीये. माताजी, कोणी हात वर केले असतील